पोलीस पण होते. सगळ्यांनी चेक केल्यानंतर आहे ना साधारण 4:15 सुमारास असणार ते. पहाटे झाली. आज पहाटे मी 6:30च्या दरम्यान आलेलो होतो. हां. त्यानंतर आम्ही आणि कुलूप तोडलं ते गेटचं कुलूप तोडलं आणि दरवाजाचं कुलूप तोडलं. म्हणजे किती चोरी झाली, अमाऊंट काय? आम्हाला अंदाज असणार 5-10 रुपये असणार आहे काही, असं 5,000 रुपये अंदाज असा असणार. आणि ही फंडबिटी होती इथं आणि बाकीचे मेन फंडबिटी जर काय फोडली नाही. ही फोडली नाही, हीच फोडली ना. तुम्हाला दाखवलं ना दाखवलं. हीच फोडली, बाकीचे आहेत तसे जाते झाले असते. आमचे मका झाले आमच्या 15 वर्षा. त्याच्या पहिले झाले असते पण ते फाटले दरवाजे फोडल्याचे पहिले सांगितले. म्हणजे पहिले त्यांना लोखंडाचे दरवाजे पण असले, लाकडी दरवाजे असले. CCTV कितले मिळतात? एकटोच असा तो हांगासून येयलो, हांगासून दिसले ब्ल्यू कलरचे त्याचे रेनकोट असा. हांवें पळयले ब्ल्यू कलरचे रेनकोट असा, बारीकसो असा. आणि थंय तेणी लॉक तोडले आनी हांगासर फंड आमचे असले थंय सगळी बॅटरी बी लावून पळयली. आनी पयशे घेवन परत मास्क सकयल घालून तूं गेलो. रेनकोट घातलो, ब्ल्यू कलरचे रेनकोट आसा आणि एक हातीन हँडबॅग असली, सॅक असता पळय, तशी सॅक असली. त्या इंटरनल कसं येईल माहिती कॅमेरा दिसली आमकां. येस, थँक्यू. तुम्ही पळयतात गोंयकारपण, गोंयकारांचो गोंयकारा खातीर.